कल्पचक्राची रगती दिसते मला जात्या वाणी, जीवा लागे घर घर परी नजर दाण्यावरी. आपला कोकण हा निसर्ग संपन्न आहे, समृद्ध आहे. मात्र असं असलं तरी अनेक युवक आणि आजची तरुणाई ही कामानिमित्त जाते ती मुंबई, गोवा, पुणे या शहरी भागांमध्ये. मात्र अशी एक अभिनेत्री आहे जिनं वेगळं पाऊल उचललंय. झगमगाटाला बाजूला ठेवून ती थेट आली कोकणात. बरं, कोकणात नुसतं तिने येत एक वेगळं पाऊल उचलत स्वतःची शेती सुरू केली आणि त्याला आज भरभरून प्रतिसाद मिळतोय. आपलं कोकण आणि त्याचबरोबर पर्यटन या माध्यमातून त्या करतात. आणि ही अभिनेत्री अर्थात संपदा जोगळेकर मॅडम. कोकणात लोकशाही निमित्त गप्पा या खास कार्यक्रमानिमित्त त्या भोसले नॉलेज सिटी इथं आल्या होत्या आणि हा त्यांचा अभिनेत्री ते शेती हा प्रवास त्यांच्याचकडून जाणून घेऊया. मॅडम, स्वागत आपलं कोकण सात लाईव्हच्या खास कार्यक्रमात. धन्यवाद. पहिला प्रश्न अर्थात म्हणजे अभिनय म्हणजे तुम्ही कविता करता, दिग्दर्शनामध्ये तुम्ही आहात आणि एवढं सगळं असताना तुम्ही कोकणात येण्याचा निर्णय का घेतला? म्हणजे शक्यतो असं असतं, मी मगाशीच म्हटलंय की आपला युवक हा कामानिमित्त तिथं जातो, तिथं सेटल होतो आणि कधीतरी कोकणात येतो, पण हा वेगळा निर्णय का घेतला? माझ्या सासरचं म्हणजे माझं कुलकर्णी आडनाव आहे, संपदा जोगळेकर कुलकर्णी. तर सासरची वडिलोपार्जित इथे जमीन होती. आमचं मूळ घर इथे आहे, ज्याला 100 वर्ष झाली. दर गणपतीला मी इथे कोकणात यायचे आणि गेले 28-29 वर्ष मी येते. येऊन मला कोकणावर माझं प्रेमच बसलं. कारण मला तसं कोकण नव्हतं. मी ठाण्यातच जन्मले, ठाण्यात वाढले, शिकले. कार्यक्षेत्र सगळं माझं मुंबई, पुणा. पण या निमित्ताने मी येत होते, कोकणावर प्रेम करत होते. आणि जेव्हा आम्ही दोघांनी, नवरा बायको, माझा राहुल कुलकर्णी पती, दोघांनी असं ठरवलं तर 40 नंतर आपण काहीतरी वेगळं करायचं आहे. पण ते काय, ते आम्ही आमच्या वयाची 32-33 वर्ष झाल्यावर जी सुरुवात केली त्याच्यात आम्ही सगुणा बाग इथे गेलो होतो, नेरळमध्ये. आणि हे पण कृषी पर्यटन स्थळ आहे. चंद्रशेखर भडसावळे तिथे त्याचे ओनर आहेत. त्यांनी एकदा तिथेच आम्ही राहायला शनिवार रविवारचं गेलं असताना सांगितलं, शेतीची टूर घेतली त्यांच्या. आणि तेव्हा ते म्हणाले की जेव्हा तिथे आम्ही 10-12 जण होतो, सगळ्यांना ते उद्देशून बोलत होते की तुम्हाला माहिती आहे का मुलांनो, की कधीतरी अन्न दुर्भिक्ष हा एक संकटाचा राक्षस येणार आहे आणि तुम्हाला तयार व्हायला पाहिजे. तर बाकीच्या बऱ्याच जणांनी सांगितलं की पण कसं, जमिनी विकत घ्यायच्या तर केवढा खर्च आहे आणि मग त्याच्या पुढे शेती. तर ते म्हणाले पण निदान जमिनी आहेत ते तरी कुठे हल्ली शेती करतायत. आणि तेव्हा मी आणि राहुलने एकमेकांकडे पाहिलं आणि आम्हाला क्लिक झालं, आपल्याकडे जमीन आहे. मग जे बदलायचं आहे ते आपल्याला हेच बहुतेक बदलायचं आहे. मग पूर्ण जीवन पद्धती बदलायला लागेल. इथे येऊन मला पुन्हा बंगले उभारून गाड्या असं नाही करायचं आहे. मला एक साधं जीवन जगण्याकडे वळायला लागेल, ज्याची आमची दोघांची तयारी होती. पण इथे यायचं तर नुसतं गावात राहायचं नाही, उद्देश पाहिजे काहीतरी. म्हणून शेती आणि शेतीबरोबर पर्यटन सुरू केलं. कारण दोघंही आम्ही सोशल मीडियामधली माणसं आहोत, तो जाहिरात क्षेत्रातला आणि मी अभिनय क्षेत्रातली. सो आजूबाजूला माणसं हवीत. शेती करायची म्हटलं की सूर्यास्तानंतर सगळं बंद. आपले अगदी सहकारी असतील तेही आपापल्या घरी जातील. पीक उगवून ते हार्वेस्ट होईपर्यंत किती काळ जाईल, असे आपण रमू का? मग त्याच्यावर हा पर्यटन आणि हा आम्ही तोडगा काढला. पण मग पर्यटक आणि शेती याच्यामधला दुवा आपण व्हायचं ठरवलं. म्हणून जो पर्यटक आपल्याकडे येतो त्याची आम्ही 3 तास पूर्ण आमची शेतीची सफर घडवतो. 14 गुरं आहेत माझ्याकडे. तेच शेण, तेच गोमूत्र, त्यापासून मिळणारं दूध, त्यापासून मिळणारं तूप, या सगळ्याचा माझ्या आहारामध्ये अंतर्भाव. शेण आणि इतर दही, गोमूत्र वगैरे वापरून फवारणी करून केलेली शेती. मग त्याच्यात भात आहे, नाचणी आहे, हळद आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कंद आहेत, कुळीथ आहे, पावटा आहे, आंबा आहे, काजू आहे आणि सीझनल भाज्या आहेत. या आम्ही आणि पर्यटक यांचं पोट भरेल एवढंच उगवतो. आणि पर्यटनाला लोक येतात, त्यातनं मी अर्थार्जन करते आणि शेती करते. अशा पद्धतीने मी ते उभं केलं आहे. छोटेखानी आहे. आता याच्यावर कदाचित असा प्रश्न पडेल, तुम्ही शहरात एवढं मिळवत होतात, मग इथे का आलात? तर ना, पैसा मिळवणं हे मिळवून झाला ना की त्याच्या पुढे काय,
त्या पैशाला अर्थही काही देता आला पाहिजे आपल्याला. मग तो अर्थ आम्ही असा इथे दिला. आमच्याच कुठलंही कर्ज न काढता, कुठलंही अनुदान न घेता आम्ही आमचं घर आणि शेती उभारली आणि होमस्टे सुरू केला, आनंदाचं शेत. तुम्ही मगाशी म्हणाला होता की सोशल मीडियामधली तुम्ही माणसं, म्हणजे सगळा झगमगाट, सगळ्या माणसं तुम्हाला भेटणं, त्यात वावरणं, म्हणजे तुम्ही दोघंही नवरा बायको. पण जेव्हा तुम्ही कोकणात आलात आणि तुम्ही अजून एक म्हणाला होतात की तुम्हाला कोकण तसं माहीत नाही, तुम्ही मूळच्या ठाण्याच्या, मग हे कसं जुळून घ्यावं लागलं? म्हणजे काही पहिल्यांदा थोडंसं असं अरे ते थोडं चांगलं होतं, आता मी कसं इथे राहू, असं कधी झालंय का? किंवा हे सगळं कशा पद्धतीने? खरं बोलायचं ना तर तो वेग शहराचा आणि गावाचा यात खूप तफावत आहे. त्यामुळे नाही, मला काहीच नाही प्रॉब्लेम आला असं म्हणणं खोटं ठरेल. मला सुरुवातीला 3-4 महिने थोडे ॲडजस्ट व्हायला वेळ गेला. आम्ही आधी काही दिवस येत होतो, मग त्याची फ्रिक्वेन्सी वाढवली आणि आता आम्ही कायमस्वरूपी 6 वर्ष मी आहे इथे. आणि आमचा पूर्ण जो उद्देश आहे तो कृषी पर्यटन हाच आम्ही ठेवला आहे. आणि हे करत असताना प्राण्यांची भीती मला भयंकर होती. त्याच्यावर ओव्हरकम केलं मी, की नाही भिवून चालणार, मला दूध काढता आलं पाहिजे गाईचं, म्हशीचं. ती लाथ मारेल का? किंवा मला शिकारी कुत्रे लागणार, कारण मला एवढ्या प्रॉपर्टीचं रक्षण करायचं आहे. वानरांपासून मला शेती वाचवायची आहे. मग या निमित्ताने मी एक दिवस स्वतःला बजावलं, मला प्राण्यांची भीती वाटत नाही. आणि नाही, आता मी प्रेमात पडते. कुत्रे अगदी पार लोळून आम्ही खेळतो बिळतो, मला अजिबात भीती वाटत नाही. मला असं वाटतं माझ्या हृदयाचा एक प्रेमाचा कप्पा या निमित्ताने उघडा झाला. मातृत्व म्हणतात ना तसं. आता लेकीचं लग्न झालं आहे, आम्ही दोघंच असतो. आम्ही दोघंही या प्राण्यांमध्ये आणि पक्ष्यांमध्ये राहतो. आणि झगमगाट म्हणशील तर मी फक्त मिस एवढंच करते की मी लगेच मनात आलं की उठले, गडकरी रंगायतनला गेले ठाण्याच्या, 5 मिनिटावर राहायचे आणि आज हे नाटक आहे का, मला बघायचंच आहे म्हणून बघायचे. असे कार्यक्रम जे होत होते ठाण्यात त्यांना मी मिस करते. पण इथे आल्यावर लक्षात आलं, रत्नागिरी, कणकवली, सिंधुदुर्ग इथे कितीतरी उपक्रम सुरू असतात. आता आजचंच बघ ना, तर आता तेही मी मिस करणं बहुतेक सोडणार आहे. आणि झगमगाटाचा तकलातूपणा मनात कायम होता की त्याला आपण तिथेही असताना मी त्यात किती होते असं विचाराल पत्रकारांना, तर पत्रकार म्हणतील संपदा आम्हाला कधी पार्टीत दिसली नाही. तर हेच, त्यामुळे मला काही फार फरक नाही करायला लागला. जीवन पद्धती साधी करायला लागली. वाहन किती वेळा बाहेर काढायचं ज्याच्यामुळे पेट्रोल जाळलं जाईल, त्याच्यामुळे डिझेल जाळलं जाईल, ह्याचा एक कॉन्शियसनेस आला. खाताना मधमाशीचं जगणं महत्त्वाचं आहे, पक्ष्याचं जगणं महत्त्वाचं आहे. मी सगळ्यांचं अन्न मला नाही खायचं आहे. त्याचप्रमाणे मग नैसर्गिक शेती करतो आहे की त्यांनाही खूप, आता या परिसरात ते येणारच नाही असे लाईटिंग उगाच आपलं बंगल्याभोवती घराभोवती करायचं, तर तेही आम्ही उद्देशाने नाही केलं आहे. की रात्रीचा बिबट्यालासुद्धा फिरावंसं वाटलं पाहिजे, कारण माझं जंगलात झाड आहे. म्हणजे आपण जायचं आणि मग लगेच तिथे आपलं वास्तव्य, आपलं राज्य हे नाही करायचं. हे मी या शेतीकडनं शिकले की जगायचं आहे आणि जगू द्यायचं आहे. आणि मग आता यात पडल्यावर लक्षात येतं आहे की याच जगण्याला स्थैर्य आहे. नाहीतर मी केमिकल्स मारणार, या प्राण्याला मारणार, त्या बॅक्टेरियाजना मारणार, मग त्याचा परिणाम तो होणार. असं करत करत ना शेवटी आपल्याचपर्यंत येतं सगळं. तर हे सृष्टीचक्र शिकले मी आणि झगमगाट मागे पडला, सृष्टीचक्रावर प्रेम करायला लागले. मोठं धाडस आहे खरं तर हे. पण तुम्ही मगाशी म्हटलात, म्हणजे उल्लेख आला तो तुमच्या होमस्टेचा, अर्थात आनंदाच्या शेतचा. हे नाव खूप सुंदर आहे, म्हणजे आनंदाचं शेत हे नाव कसं पडलं? आणि दुसरा मुद्दा असा की तुम्ही म्हटलेलात की तुम्ही स्वतः कोकण पण जपताय, बरोबर? मग तुम्ही म्हटलं तुमच्या होमस्टेमध्ये तुम्ही तिथे म्हणजे शेणानं सारवलेली जमीन आहे, मातीच्या भिंती आहेत. कसं आहे हे सगळं तुमचं शेत आणि होमस्टे? मातीच्या भिंती नाही आहेत, चिऱ्याच्या आहेत त्या. कारण त्याचा भक्कमपणा, त्याला पंखासुद्धा लावणार आणि ते माती, मग मी पुन्हा पुन्हा कधी ते घर बांधणार ना. तर चिऱ्याचं घर बांधलंय, शेणाने सारवलेलं घर आहे, पूर्ण जमीन तयार करून केलेलं आहे. कुठेही टाईल्स नाही आहेत, चुलीवरचा स्वयंपाक आहे, गोबर गॅस आहे, कारण 14 गुरं आहेत म्हटल्यावर शेण साठतं. तर हे सगळं करत असताना खूप चांगलं आणि सकस खाऊया
असं एक विजन म्हणतात ना, आपण बघतो की आपण जे काही पोटात टाकतोय त्याच्यातनं आपलं शरीर तयार होतं आहे आणि त्या शरीराला किती गृहीत धरतो आपण, तो फोकस आम्ही केला सब्जेक्ट. आणि ते आम्ही देश परदेशातल्या पर्यटकांना सांगतो की इथे अशा पद्धतीने शेती करतो. आमच्या गाई म्हशी गुरं ही नैसर्गिक चारा खातात, त्यांचं दूध आपण पितो आणि ते सुद्धा त्यांना जेव्हा नैसर्गिकरित्या त्या प्रेग्नंट राहतील तेव्हाच पितो. माझ्याकडे डेअरीचा व्यवसाय सुरू करायचा म्हणून मी त्यांना आर्टिफिशियली म्हणतात ना इंजेक्शन्स देऊन प्रेग्नंट करायचं, ते मी करत नाही. कारण मला एक आई म्हणून ती क्रुएल्टी वाटते आणि मी ते मॅनेज करू शकते कारण पर्यटनातनं मी पैसे मिळवते म्हणून पण आहे. म्हणजे ह्यात काही असं खूप दयाभाव आहे आणि मग म्हणून मी त्यागात राहते असं नाही. मला ते मॅनेज करता येतं आहे म्हणून मी ते करते. आणि हा अनुभव देताना मी असं सांगते पर्यटकांना की हा सगळ्याचा मिळून अनुभव आहे. म्हणजे माझ्या त्या रूम्ससुद्धा ज्या राहायला येणाऱ्या खूप 3 स्टार 5 स्टारमध्ये राहणारी लोकं या माझ्या साध्या रूममध्ये येऊन राहतात. म्हटलं मी तुम्हाला स्वच्छ रूम देईन, मी तुम्हाला शेणाने सारवलेली रूम देईन, तुमच्या गाद्या अंथरुणं पांघरुणं ही धुतलेली असतील, हे सगळं मी पाहीन. माझ्याकडे तुम्ही चकचकीत काही मागू नका. आणि मी दिव्यांनी सजवलं आहे आपलं घर असं करत नाही. दिवाळीमध्ये पणत्या लावते, मी पणती लावून वसुबारस मी माझ्या गोठ्यात करते. असं दिवसेंदिवस झूल उतरत चालली आहे नटीपणाची अभिनेत्रीपणाची. असं आहे, आता जगतोय आम्ही. पण तुम्ही आता बरीच वर्ष काम केलं आहे खरं तर. अभिनय क्षेत्र असेल, त्यानंतर दिग्दर्शनात असेल, त्यानंतर तुम्ही कविता पण करता, लेखिका आहात आणि आणखीन महत्त्वाचं म्हणजे तुम्ही भाषा अभ्यासक आहात. तर ते सगळं मिस थोडंफार तरी करत असाल किंवा त्या आठवणी काय आहेत, ते अनुभव काय होते जुने सगळे? जुनं म्हणशील तर हो, मी जिथे जिथे शक्य होईल त्या पद्धतीने व्यक्त होत होते. मी कथ्थक नृत्यांगना आहे, मी कविता करते, मी दिग्दर्शन करते, मी नाटक लिहिते, मी एकांकिका बसवायचे, मी स्वतः काम करायचे, मी अँकरिंग करायचे, मी निवेदन करायचे. ह्या सगळ्याला मी इथेही आत्ता कसं एन्जॉय करते माहिती आहे. मी जेव्हा टूर अरेंज करते आमच्या शेतीची सफर, त्यावेळेला मी अँकर असते. तिथेच झाडाच्या पाराखाली बसून मी कविता लिहिते. माझ्याकडे 3000च्या वर पुस्तकं स्वतःची आहेत, ती मी न वाचलेली पुन्हा वाचते, वाचलेली आवडली म्हणून पुन्हा वाचते. माझ्या लिखाणात माझ्या विचारांमध्ये त्याच्यामुळे प्रगल्भता अजून दिवसेंदिवस यावी असं वाटतं. ते मला जास्त वेळ मिळतो उलट, कारण रेंज पण इथे खूप नाही आहे. म्हणजे जिओची रेंज आली तर आली अशी आहे, त्यामुळे मला सतत डिस्टर्ब करणारा फोन नाही आहे. मी एकसंध वाचू शकते, लिहू शकते. पूर्वी म्हणशील तर मी जे रचायचे ते इमिजिएट टी व्हीवर आलं आहे, इमिजिएट प्लॅटफॉर्मवर आलं आहे, थिएटरमध्ये आलं आहे, रंगमंचावर आलं आहे, असं होत होतं. आता मला ते कालांतराने बाहेर काढायला लागतं. म्हणजे कोणीतरी एक होमस्टेसाठी मैत्रीण येते, ती गायिकाच निघते, मग ती माझी कविता घेऊन जाते, त्याला ती चाल लावते. अशी आता यूट्यूबवर कालचक्राची गती असे माझी कविता गाणं गाजते, ते सई टेंबेकर या गायिकेने गायलं आहे. तर असं होतं आहे. माझा नवरा बासरी वादक झाला आहे, इथे शिफ्ट झाल्यापासून तो बासरी शिकला यूट्यूबवर आणि बासरी उत्तम वाजवतो. तर आता म्हणजे आम्ही जास्तीत जास्त आमच्यासाठी कलेचा आविष्कार करतोय, हां असं म्हणूया. आणि आलेले पर्यटक असतात, त्यांच्यातले कोणी कलाकार असतात, ही देवाणघेवाण असते. एक संध्याकाळ इतकी छान आमची रंगून जाते, त्यामुळे ऋणानुबंध तयार होतात. तर त्यामुळे मी आता खुश आहे. म्हणजे तेव्हा काय 2 + 2 = 4 असं सतत टॅली करायची सवय असते. मला असं वाटतं हे 2 आणि इकडचे 2 हे वेगळे कालांतराने आहेत, पण ते 2 + 2 = 4 होतच आहे. बरोबर. पण एक आता कविता जर आमच्या दर्शकांना सांगायची झालीच, म्हणजे म्हणून दाखवायची झाली, तर कुठली म्हणाल? तुम्ही स्वतः केलेली. हां, आता कालचक्राची गती मी म्हटलं यूट्यूबवर आहे तर म्हणू मी. चालेल. मी गायिका नाही आहे, पण माझी कविता मला म्हणावीशी त्या चालीतच सुचली आहे म्हणून. कालचक्राची रगती, कालचक्राची रगती दिसते मला जात्या वाणी, जीवा लागे घर घर
परी नजर दाण्यावरी. कालचक्राची रगती दिसते मला रथावानी. कालचक्राची रगती दिसते मला रथावानी. जिंकण्याची लय हवं कुरुक्षेत्री कोणी नाही. कालचक्राची रगती दिसते मला घडीवानी. कालचक्राची रगती दिसते मला घडीवानी. काट्या माग धाव काटा जीवाशिवा भेट नाही. कालचक्राची रगती दिसते मला ऋतुवानी. कालचक्राची रगती दिसते मला ऋतुवानी. जिमिनीत पारंबीला निजायाला येळ नाही. कालचक्राची रगती दिसते भरती ओहोटीवानी. कालचक्राची रगती दिसते भरती ओहोटीवानी. लाट माग धाव लाट जीवा किनाराच नाही. कालचक्राची रगती दिसते गोल शून्य परी. कालचक्राची रगती दिसते गोल शून्य परी. जीवा भारी वेस घाली परी जीवा खोल नाही. कालचक्राची रगती. मस्त. म्हणजे काळ चालूच आहे. मी अभिनेत्री असो नसो काळ चालूच राहणार आहे आणि काळाबरोबर मीही काहीतरी करतच राहणार आहे. कधी बाजूचा अर्थ कळेल तर कधी त्यातला खोल अर्थ कळेल. पण जेव्हा तुम्ही हा डिसिजन घेतला होता की तुम्ही आता मुंबई सोडताय आणि गावी येताय, तेव्हा खरं तर आपलं कुटुंब फार महत्त्वाचं असतं आणि त्यांच्या समोर जेव्हा तुम्ही हा निर्णय घेऊन गेलात, आता तुमची मुलगी आहे, तिचं लग्न होऊन ती गेली खरी, पण तरीही ते आपले ऋणानुबंध कायम असतात. काही रिलेशन बदलत असतात. पण तेव्हा त्यांची रिएक्शन काय होती? त्यांनी कसं हे सगळं ॲक्सेप्ट केलं? हे बघ, मुख्य म्हणजे रथाची 2 चाकं आम्ही नवरा बायको दोघांनी मिळून ठरवलं होतं. त्यामुळे तिथे तो प्रश्न मिटला. राहिला प्रश्न घरातले सासरे सासूबाई. तर सासऱ्यांचाच जीव माझा कोकणावर एवढा होता, कारण आमचं मूळ घर आहे. त्यामुळे त्यांचं स्वप्न आम्ही साकार केलं असं म्हणायला हरकत नाही. ते खुश होते. आता ते नाही आहेत, पण ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ते होते. आमचं होमस्टे सुरू झाल्यानंतर ते गेले. त्यामुळे त्यांनी पुन्हा आम्ही गावाकडे आलो हे पाहिलं आहे. सासूबाई आहेत माझ्या, पण त्या मूळच्या कोकणाच्या नाही आहेत आणि त्यांना कोकणात राहणं जमत नाही. म्हणजे उतार चढाव आहे घराला सतत. आता 79 वय आहे, तर त्या ठाण्याच्या घरी राहतात आमच्या, कारण ते सपाट आहे, फ्लॅट सारखं आहे. त्यामुळे तिथे त्या राहतात. त्या सुरुवातीला म्हणायच्या, अगं तो एक वेडा, तू काय त्याला आणखीन साथ देतेस. तर माझं नवऱ्यावर भयंकर प्रेम आहे आणि तो खूप जिद्दी आणि कष्टाळू आहे. त्यामुळे मला एवढं माहीत होतं की आम्ही आयुष्य बदलू, कदाचित पूर्वीसारखे लाख नाही मिळवणार, पण आम्ही दोघं जगू शकू एवढं नक्की. तो काहीतरी करेलच या विश्वासाने आम्हा दोघांना इथपर्यंत आणलं. लेकीनी खूप छान जोड दिली. म्हणजे आम्ही शनिवार रविवार बाबा कधी नसायचा, मी मग नंतर जायला लागले. पण तोपर्यंत तिचं कॉलेजचं शिक्षण झालं. ती एक स्वतः अभिनेत्री म्हणून आता या क्षेत्रामध्ये आहे. सो तिचं लाईफ सुरू झालं. तिने खूप छान सायलेंट साथ दिली असं म्हणूया. बाकीच्या मित्रमैत्रिणींचा विश्वासच नव्हता, कारण आधी राहुल इथे शिफ्ट झाला आणि मग मी शिफ्ट झाले. तर म्हणाली, तू काय जात नाहीस हे फील्ड सोडून. म्हटलं हो, म्हणजे मला पण माहीत नाही ना, मी करून दाखवत नाही तोपर्यंत मी तरी कसं म्हणू हे काय. पण जमलं. आता तेच मित्रमैत्रिणी खूप अभिमानाने आणि हौसेने येतात आमच्याकडे, राहतात, आमचं प्रेम व्यक्त करतात. तेव्हा म्हणे, आम्ही वेड्यात काढलं होतं तुम्हाला, पण तुम्ही खरंच जगताय. अशा प्रतिक्रिया मिळवल्या, म्हणजे आता असं म्हणूया, किंवा मिळाल्या. बरोबर. आता शेवटचा प्रश्न. खरं तर कोकणात रोजगाराचा मोठा प्रश्न आहे, पण तुम्ही एक वेगळं उदाहरण घालून देताय. म्हणजे कृषी पर्यटन थोडक्यात तुम्ही करताय या आनंदाच्या शेच्या माध्यमातून. तर काय आवाहन कराल या सगळ्या तरुणाईला, आणि आपल्याकडे अजून किती पर्याय आहेत, त्यांनी त्याकडे कसं बघावं याविषयी काय सांगा? बरोबर.
मगाशी तू एक प्रश्न विचारला होता, आनंदाचं शेत असं नाव का दिलं. तर आमच्या दोघांचं म्हणणं असं आहे की आयुष्याच्या एका टप्प्यावर प्रत्येकाने आपल्या आनंदाचं शेत शोधावं. ते प्रत्यक्ष शेत असेल किंवा आपला एखादा छंद असेल, एखादी कला असेल, पण जे आपल्याला आतून समाधान देतं आहे त्याच्याकडे वळा. काही पैसा मिळवल्यानंतर थांबा कुठेतरी. म्हणून आमचा आनंद मी अशी असते, सतत हसत असते. त्यामुळे आम्हाला आनंदाचं शेत असं नाव आम्ही ते ठेवलं आणि आता इतरांना आनंद द्यायचा वसा घेतला. आता तरुणांना आम्ही काय सांगणार? फक्त मी तरुणांना एक सांगेन की अति पैशाच्या मागे धावू नका, की त्या पैशाने जे मिळवले त्याचा उपभोगही घेता येत नाही. इतकं कुठे जायचं आहे आपल्याला? काहीतरी एक पॉईंट ठरवा की इथून आता आपल्या आवडीच्या जगण्याला सुरुवात करता येईल. नाही तर जगणं राहून जातं. त्यामुळे इनफनेस हा महत्त्वाचा आहे. थिंक बिग इतकं आपल्याला लादलं आहे, पण त्यांचे शेवट आपण कसे होतो पाहताय. एका पाठोपाठ एक आपल्याला बातम्या येतात. तर थिंक इनफ, आनंदाने जगता येईल एवढाच सल्ला देऊ शकतो. आणि जे आपल्याला येत आहे ना त्याच्यावर प्रेम करा. आपल्या ज्या परंपरा आहेत त्याच्यावर तुम्ही प्रेम करा, म्हणजे बाकीचे लोक प्रेम करायला लागतील. खरंच मॅडम, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं आणि तुमचा जो हा उपक्रम आहे आणि तुम्ही जो निर्णय घेतला तो खरंच धाडसाचा आहे आणि यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आपण वेळ दिलात, आमच्याशी भरभरून बोललात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. तर या होत्या अभिनेत्री संपदा जोगळेकर. आता त्या कोकणात येऊन शेती करतायत आणि आनंदाचं शेत या नावानं होमस्टेसुद्धा चालवत आहेत. थोडक्यात कृषी पर्यटन हा एक संदेशच आणि त्याचं उदाहरण त्यांनी आपल्याला घालून दिलं आहे. कॅमेरामॅन प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकण साद लाईव्ह, सावंतवाडी. चक्राची रगती दिसते मला जात्या वाणी, जीवा लागे घर घर परी नजर दाण्या.